ढगाच्या बाहेर आला बघ. इथून कुठून मारतो तिकडे मार. तो ढग गेला बघ, ढगाच्या खाली होता तो. किती मोठा आहे ना, एकदम गोल गोल. हा. ह्याच्यात तुम्हाला एवढा ऑरेंज दिसत नाही, पण प्रत्यक्ष डोळ्याने बघितलं तर एकदम ऑरेंज वाटतंय. रेड ऑरेंज. ती आपली दुनिया आहे. कोणची? म्हणजे आपण हे आपलं असतं ना, आपण ह्या जगात असतो हा तर आपण बाहेर असतं ना, हा. काय काय दुसरी लोक बाहेर हे जग असतं ना, हा ते कार्टून मध्ये कसं हे आपलं जग हा. आणि ते त्याच्यासारखं ते जग दिसतं. त्याच्यामध्ये आपल्याला जग दिसतो. हा, जग नाही दिसत आपल्याला. हा. आपण इकडे असतो म्हणजे ना, ती काय म्हणते, ही आपली दुनिया आहे बरोबर आहे. असं आहे. आणि आणि तो जाताना ना, हा. तो आपला म्हणजे राजा आहे असा. हा. काव्या ते असं कर ना. ओए, बिग बॉस चाहते हैं कि शुभांगी की मेरी मम्मी कपड़े धो के दिखाए. बिग बॉसचा असा आदेश आहे की तुम्ही कपडे धुवून दाखवा. कपड़े धुन दाखवा. क्या करेगा अभी, कपड़ा तो धोना ही पड़ेगा क्योंकि नहाना तो पड़ता ही है. नहाएगा तो कपड़ा धोना पड़ता है. हा काय? नहाएगा नहीं तो क्या करेगा, अभी गर्मी की वजह से तो नहाना पड़ता है. बघा मम्मीच हिंदी बघा, तर आज जाऊया आपण. ये कमबख्त गर्मी की वजह से तो हम लोग को नहाना पड़ता है. मराठीत बोल जरा. या गरमीमुळे तर आपल्याला आंघोळीला नाहायला होतोय. नाहीला. हा. आंघोळ नाही केली तर कसं होणार, आंघोळ नाही केली तर कपडे नाही धुवायचे. मम्मी युट्यूबवर असे पण व्हिडिओ आहेत, कपडे हाताने कसे धुवायचे. हाताने असे धुवायचे कपडे. साबण लावायचा, पायाखाली धरायचे, असे पायाखाली धरायचे आणि असे घसा चोलायचे. बघा बघा, ट्युटोरियल. तेवढी एक्सरसाइज होते. हे ना, शोल्डर. हा शोल्डर हलते जरा, ही बघ. हे धडाधड. आणि घुटण्यावर पण वजन येतो, म्हणून आपण कपडे धुवायचे. ते अशा आपटतात ते. आपण ते दाखवू दे. याचे कोचिये करायचे. काय करायचे? कोचिये करायचे. ह्याला कोचे म्हणतात. हा, असे कोचिये बोलतात याला. हा. असे कोचिये करायचे. त्याच्यात जरा पाणी घ्यायचा, असं हे बघ. बस टावल तुटायचा. फाटेल दे दानादर. दे धडाधड. हा, आंघोळ नाही केली तर कपडे नाही धुवायला पडणार, बरोबर. हम्म. या गरमीमुळे तर आंघोळ करायला पण पडते. वॉशिंग मशीन पेक्षा हाताने धुतलेले कपडे जास्त टिकतात ना. मला तर हाताने धुवायलाच आवडतात. मी एक एक्सपेरिमेंट केले. माझे 2 शर्ट मी 2 टी शर्ट वॉशिंग मशीन मध्ये टाकले आणि थोडी 2 वाट लागली. 2 हाताने धुवायला दिले. हाताने धुतलेले जास्त टिकले माझे. आणि वॉशिंग मशीन मधले वरचे धागे निघाले आणि ताणून गेले. वाट लागले तर ते धागे निघत राहतात त्याचे. असं वाटायचं लय 2-3 महिन्यापूर्वीचे आहेत कपडे. मग मी हे चांगलं डिझाईन केलं ना आपण. हे बघ आपलं बाथरूम किती छान वाटतं ना. हा. हे मम्मी नळ पण बघ कसे आहेत. आपल्या बाथरूम मध्ये येणार ना एकदा ना लोकांना प्रँक करूया. काय सांग? काय आता इथे बघा, हा नळ इकडे आहे ना, तर आपला हा तर गिझरचा आहे, हा नॉर्मल आहे ना. हा केला तर असं पाणी येतो इकडे. हे खाली पाणी हा, येतं. आणि हात जर मी वरती केला तर ऑफ आहे, आणि जर तिकडे केला मी तर मी तर भिजेल आणि इकडे. आणि असं समजा मम्मीने चुकून हे केला, मम्मी लवकर हात ठेवा आणि बंद कर. त्यांना वाटेल खाली नालात आहे ना. 1-2 सेकंड लागतो आला. हे बघ, है ना. बाथचं धुवायला, कपडे धुवायला बसेल स्वतः धुतील. ते बघ असे चुकायला बरे कपडे. है ना. हा, त्यावर पाणी होतं. आयडिया आली मम्मी बोलता पण जास्त पाणी वेस्ट नाही करायचं. पुढे पाण्याची वाट लागेल. हा. ऑफ आणि हे खालचं नळ ऑन. मला हिंदी डायलॉग चांगला होता ना. हा. ये कमबख्त गर्मी की वजह से तो नहाना पड़ता है. नहाएगा नहीं तो कपड़ा नहीं धोने पड़ेगा. हे माहितीये, हा डायलॉग आहे. हा डायलॉग आहे ना, हम गरीब हुए तो क्या हुआ, दिल से हम अमीर है अमीर. मराठीत, हम गरीब हुए तो क्या हुआ, दिल से अमीर है अमीर. हा, मराठीत बोल. मराठीमध्ये काय बोलू. मराठीत बोल. आम्ही गरीब आहे तो काय झाला. हा. गरीब आहे तो काय झाला. हा. मनाने अमीर आहे, हा. मनाने श्रीमंत आहे. ते तिचाच रिप्लाय होता ना पिक्चर मध्येच. आम्ही गरीब असलं म्हणून काय झाले, आमची श्रीमंती अपरंपार. बरोबर.
वॉशिंग मशीनच कशाला पाहिजे, आपल्या हाताची मशीन चालवायची आणि शरीर एकदम स्वस्त राखायचा. आणि फिट. तुला विचारतात तू वेट लॉस कसा केला, तू फिट कशी झाली मम्मी? हे माझं असं काम असतो, मी दाखवत नाही. चालूच असतं मम्मीचं. हे माझं असं जरा काम असतो. वॉशिंग मशीन आहे ना, ती कशाला म्हणजे मुंबईला चादरी वगैरे धुवायला, चादरी धुवायला लागतात, पडदे धुवायला लागतात. आणि कोकणात असं हे लाल होतं ना सर्व, लाल मातीमुळे. ते मातीमुळे लाल होतो. ते आता आपण कपडे धुतले ना की ते धुवून काढायचं चांगलं. बाकी कोणाची नजर नाही लागणार, पण माझीच नजर लागेल बाथरूमला आपल्या मम्मी. मला तर आवडलं. चल बाय बाय. कपडे धुवा. तुमचा कपडे धुवा मित्रमंडळ चालूच राहू दे. चालूच आहे आमचं. येस चला. बाहेर जायला लागतो. कोणतं पाणी? हे कपडे विसलवले आहेत ना, हम्म. ते पाणी पहिलं तर 2 माडाला होतो याचं. चलो. हे पाणी जर असं वाचून झाडाला ओतला नाही ना, हे पाणी असं वाचवून आहे ना, नारळाच्या झाडाला ओतला नाही ना तर नारळ सुके लागतील. नारळ येतील सुके सुके, पाणी नाही ना, नारळ पाणी नाही, फक्त नारळ. नारळ सुके, नारळात पाणीच नाही तर तो झाड काय बोलेल माहितीये का? पाणीच नाही टाकलं म्हणून. तुम्ही तेव्हा पाणीच नाही टाकला, तुम्ही आता पाणी कुठून देणार? म्हणून असं वाचवलंय ना, झाडांना पाणी टाकायचं. चल आता बिचारे वाट बघत असतील, पाणी आणतायत म्हणून. कुठच्या बाजूने जाणार आहेस? चला पाणी. चल पाणी ओतायला चल. 3 वेळा बाहेर जायला लागतो कपडे धुताना. बघा कुठून उतरला. आता ते म्हणतील की हे साबणाचं पाणी होतं, साबणाच्या पाण्याने काय प्रॉब्लेम होत नाही. साबणाच्या पाण्याने काय प्रॉब्लेम होत नाही, उलट किडे मरतात साबणाच्या पाण्याने. साबणाच्या पाण्याने त्याला काय होईल, कारण सारखं साबणाचं पाणी नसतं, सारखा नसतो साबणाचा पाणी, आणि तेवढं त्याला खत पण होतो. अशी येशील का वरती? हां एका पायाने नाही. आता मला परत 2दा कपडे उचलवायचे आहेत. 3 वेळा तुला जायला लागतो बाहेर, आहे ना? तेवढी कसं माहितीये तुम्हाला, अजून सांगतो. तेवढी पप्प्याची एक्सरसाइज पण होते. इथे बघा, इथे माझं काम तर चालू आहे. इकडे लॅपटॉप दाखव. इकडे बघा, लॅपटॉप मध्ये माझं काम चालू असतो. समजा तुमच्या फॅमिली मेंबर्सने कधी तुम्हाला हाक मारली ना, तर जायचं, म्हणजे तेवढेच आपलं माझं त्या कामामधून जरा वेगळं लक्ष लागतोय ना. बरोबर. आणि तेवढी आपली एक्सरसाइज पण होते. हा, उठता येतो तिथून. ते उचललं म्हणजे हाताची एक्सरसाइज झाली, टाकलं माझ्या शोल्डरची एक्सरसाइज. पण काय पण अचानक काम निघतो ना घरातल्या माणसांचं, की आपण एकच काम करत नाही बसायचं. आवाज दिल्याबरोबर उठला पाहिजे. कारण समजा मी नाही गेलं तर मम्मीवर किती लोड पडतो त्याचा. हा बरोबर. आणि एकतर मी पडली आहे ना पहिली नवीन घर असताना, त्यापासून मी बाबा घाबरते लादीवर पाय टाकायला. आज कोणती रेसिपी बनवणार आहे आपण? आज वांग्याची भाजी. अजून कपडे धुवायचे बाकी आहेत ना? पिळायचे आहेत. चलो जाओ कपडे धुने को जाओ. सुकत घालायचे आहेत. आता इथे आमची लाईट पण आहे बघा. लाईटीचा काहीच उपयोग नाही ना मम्मी आता या वेळेला. तरी पण कोणकोणती माणसं ना अशी लाईट लावून बसतात मम्मी. फुकटच लाईट लावतात. आता बघा मी लाईट घालवतो बघा, कायच गरज नाही लाईटीची. लाईट लावायची काही गरजच नाही. आता तुम्हाला पूर्ण घर दाखवतो बघा. स्विच इज ऑफ, स्विच ऑफ. हे ऑटोमॅटिक आहे, डबल असतं. हे ऑन असलं तरी ऑफ आहे, कारण हे डबल सिस्टम आहे. बेडरूम सिस्टम लावलं आम्ही. काय आपले कपडे आहेत ना, हम्म. याचे बुडवून नाही काढायचे नुसते. मग हे असं टॉवेल आहे ना, एकच कपडा दाखवते. हा टॉवेल असा उभा पकडायचा, असे कोचिले करायचे आणि असं बुडवायचा. बाल्टी भरून नाही कधी पाणी घ्यायचं. आणि असं रबर पकडायचं आणि असा उचलवायचा. बस बस ट्युटोरियल बस झाली. रेसिपीच्या नंतर मम्मी माझा चॅनल खोलू का मम्मी वेगळा, कपडे कसं धुवायचा चॅनल? हा मग कपडे पण छान धुतात. मी सर्व दाखवतो. आमचे स्विचेस बघा सर्व ऑफ असतात. आता हे ऑटोमॅटिक स्विच तुम्हाला दाखवलं ना मी. आता बघा हा फॅनचा आहे, मला सर्व लक्षात, आणि लक्षात पण ठेवायचा कोणतं बटन कुठे. हा फॅनचं बटन मी जर बंद केला तर फॅन बघा वरती फॅन चालू होतो, आणि इकडून पण मी फॅन ऑफ करू शकतो बघा. आता हा ऑन आहे ना, हा झाला फॅन ऑफ.
तसंच लाईटीचं पण इकडे दाखवतो एक्झाम्पल. बघा ही लाईटीच आहे. आता हे बटन दाबतो, बघा लाईट पेटली आणि इकडनं पण मी लाईट ऑफ करू शकतो. हे लाईटीच आहे, चालू केलं की लाईट ऑफ होणार बघा. म्हणजे डबल सिस्टम आहे. आणि का सिस्टम आहे ते तुम्हीच मला सांगा, त्याचं उत्तर मी नंतर देईल कमेंटमध्ये. सर्व स्विचेस ऑफ आहे बघा, आमच्या इकडे पण ऑफ आहेत. किचनमध्ये तर बघा दिसतंच आहे ऑफ, लाईट्स ऑफ, सर्व ऑफ. आणि तिथे सुद्धा मी जिथे काम करतो तिथे सुद्धा ऑफ, कारण इकडे हवा खूप छान खेळते. फक्त माझा मोबाईल चार्ज होतोय आणि कधी वाटलं तर लॅपटॉप चार्जिंगचं बटन ऑन करतो. आणि पाणी पण वाचवा, मम्मी. झाडांना टाका. सर्वांना पण एक काय न्यूज नाही मेसेज, सर्वांना पण एक मेसेज द्यायचा ना मम्मी. सेव्ह इलेक्ट्रिसिटी, सेव्ह एन्व्हायरमेंट. हा. बरोबर ना? म्हणजे असे गाईला कपडे पिलायला नाहीये. मी काय विचारतो, मैं क्या बोल रहा है, तू क्या बोल रही है, तू अपने भाषा में बोल रही है. मैं मेरे भाषे में बोल रही है. मी तुला बोलते सेव्ह इलेक्ट्रिक, सेव्ह वॉटर बोलते. सेव्ह इलेक्ट्रिसिटी, सेव्ह एन्व्हायरमेंट. तू काय बोलते त्याला मराठीत काय बोलायचं? वीज वाचवा, हा. निसर्ग वाचवा, वातावरण वाचवा. तुला पण येत नाही ते बघ. हा, तू काय आता हे करते? ताई काय बोलली? इथे नवीन घटना नाही, इथे नवीन न्यूज आलेली आहे. काय ताईला? काय ताईला आहे ना कपडे पिळायला येत नाही. बापरे, आमच्या ताईला कपडे पिळायला येत नाही. हा. ताईला आता व्हिडिओ बघू दे. थांब ताई, कमेंट कर, कपडे पिळायला येतं का तुला ते आता? असे बुडवते, असे बुडवते आणि असे नळावर ठेवते. असे होय, नळावर लोड पडेल ना. असे ठेवते, मग ते आपोआप आहे ना 1 तासाने, अर्ध्या तासाने सगळं पाणी गळून जातं. आणि नळ खाली आलं तर? नळ नाही खाली येत, नळ मजबूत आहे. आता मम्मीने रेसिपी बनवायला घेतली. कोणती रेसिपी मम्मी? पहिला नमस्ते तरी बोलते. हा, आपलं नमस्ते राहिलं. हा. बोल. नमस्ते, आज मी वांग्याची भाजी बनवते. आता वॉकिंग करून आले, कपडे धुतले, म्हणजे कपडे मी दुपारी धुतले आणि वॉकिंगला गेले नंतर जेवल्यावर. आणि आता रात्र झाली, आता रात्रीसाठी काहीतरी भाजी पाहिजे ना, म्हटलं तुम्हाला पण दाखवते वांग्याची भाजी. आणि वांग्यामध्ये मी 1 बटाटा टाकणार आहे. कशी करायची ती दाखवते. घरगुती आपली झटपट, घरगुती आणि झटपट. आता इथे बघा, मी काहीतरी फेसबुक उघडत होतो. म्हणजे कधी कधी मम्मी वायफायला ते आपण घेतलंय ना, ते लावलं तरी इकडे कधी कधी रेंज जाते. तर तुम्हाला जे कमेंटचे आम्ही रिप्लाय ना, कधी कधी तुम्ही बोलाल फास्ट मिळतात, तर कधी कधी बोलतात स्लो मिळेल, ते कधी कधी इकडे रेंज जाते लगेच. आता बघा हे उघडायला ना कितीतरी टाइम लागेल. आता रेंज गेली ना. हा, रेंज. आजीला कोणत्या आजीला? का आजी जेवणार कधी? तुम्हाला काय पाठवू का इकडे बनवून? इकडे बनवून काय पाठवू का? वांग्याची भाजी खाता काय? वांग्याची भाजी. हा आजी, आता सिरियल कोणतं चालू आहे इकडे? हा काय? पोरगी झाली हो. मुलगी झाली. अच्छा, मुलगी झाली. अच्छा, सिरियलचं नाव आहे हा. होय. अरे वा. हा काय? मग आपण जाऊया सागरपुड्याला. जेवून घ्या, लवकर जेवा. चालेल चालेल. दरवाजा आधीच लावून घेतलेला आम्ही. हा, गावावरच करायचं, वरती टेरेसवर. डीजे लावायचं तर वरती नाचत बसायचं आपण. आधी तिकडे आता नाचते. नातवाच्या लग्नाला येते. नातवाच्या लग्नाला येते. हा, बरोबर. जेव्हा जेव्हा पोटभर जेव्हा, आराम करा, सिरियल बघा आणि लवकर झोपा. बाय बाय, टाटा. हा चालेल. बाय बाय. हा. आजी, बरोबर अर्धा तास झाला आपल्याला.
अर्धा तास व्हिडिओ, अर्धा तास कॉल, अर्धा तास कॉल होता आजीचा आणि आत्याचा. आणि काय म्हणतात ते, पोट भरत पण बंदाय भरत. आपण कसं तसं झालं ते. हा. म्हणजे त्यांना नातवांशी, माझ्याशी, मम्मीशी बोलायला किती आवडतं. तुम्ही हे उदाहरण घेऊ शकता की आम्ही नाते किती हद्दपर्यंत जोडून ठेवलेले आहेत. बरोबर ना, मी नाते जोडून ठेवावे लागतात. जोडून ठेवलेच नाही. मम्मीने तेवढे जोडून ठेवलेले तर आणि जोडून ठेवावे ठेवलेली लागतात. नाती आता मी बघायला 10 वर्षांनी आली मावशीकडे. 10 वर्षांनी सुद्धा पण तो माझं नाता, नातं जोडलेलं तसंच आहे बघा. म्हणजे सर्वांनी मला सांगायचंय, ही पिढी गेली पण तुटताना, नातं तोडताना एका शब्दात, एका मिनिटात, त्याला 1 सेकंड पण लागत नाही नाती तोडायला. पण जोडायला भरपूर म्हणजे मुश्किलीने नातं जोडलं जातं. आणि तो नातं ठेवणं त्याला अजून टाइम आहे. हा. जसं फिटनेस मध्ये आम्ही लोकांना सांगतो की तुम्ही 10 किलो वजन तर खालवाल, पण तो गेलेला वजन ना, म्हणजे जेवढा आता वजन आहे, समजा मी 80 चा 70 झालो ना मी, हा 70 किलो मेंटेन ठेवायचा खूप कष्ट लागतो. खूप कष्ट लागतो, बरोबर आहे. ते काय घटू पण शकतो आणि वाढू पण शकतो लगेच. पण तो मेंटेन ठेवणं, रिलेशनशिप मेंटेन ठेवणं आणि हेल्थ मेंटेन ठेवणं खूप डिफिकल्ट आहे. यंग जनरेशननी हे शिका की रिलेशनशिप चांगली मेंटेन ठेवा. हा. आणि सर्वांसोबत चांगलं बोला, कारण ही जी वेपन आहे ह्याला मग मी धार नाही, पण त्याला खूप धार आहे. बरोबर आहे. ह्या बोलण्याने आपण नाते जोडू पण शकतो आणि त्याच बोलण्याने आपण नाते तोडू पण शकतो. त्याचे सगळं काम करते. खूप खूप इम्पॉर्टंट आहे. हा. नाही तर आमचा बाबा लेक्चर चालू. आणि चला आता इथे माझी सगळी तयारी झाली आहे. कांदा कापून झालाय, टोमॅटो कापून झाले आहे. आणि आत्या बरोबर आणि आजी बरोबर बोलता बोलता आहे ना, मी वांगी पण कापली आहे बघा. आणि वांगी कापली आहे ना, अशी उभी चिरली आहे. आता इथे बघा मी वांगी कापून कशी घेतली आहे ती बघा. कापताना काय झालं दाखवली असती. कापताना म्हणजे काय झालं, आतेचा आणि आजीचा फोन आला, त्याच्यामध्ये मी पटकन कापून घेतली. हे असे स्लाइस करून घ्यायचे. अर्धा देठ घ्यायचा. 4 भाग घेतले ना. हा, 4 भाग. कधी मोठा असेल तर 6 तुकडे करायचे उभे. समज उभे करायचे. हा, उभे 6 तुकडे करायचे. आणि छोटा असेल तर 4 तुकडे करायचे. असे उभे स्लाइस करायचे आणि अर्धा देठ घ्यायचा. असे कापून घेतले. आणि ते बटाटे पण बघा लांब स्लाइस करून घेतले. 2 बटाटे घेतले. हे साल काढून घेतले आणि त्याची अशी उभी असे स्लाइस करून घेतले बटाट्याचे पण. हे बटाटे पण स्वच्छ धुवून घेतले. आता मी इथे मसाल्यासाठी काय काय घेतले बघा. इथे छोटी छोटी 2 टोमॅटो घेतले. हा एक मोठा कांदा होता तो घेतलाय. ही थोडी लसूण घेतली आहे. 10-12 पाकळी लसूणचे साली सकट घ्यायचे आहेत. आणि आता इथे आपल्याला सुका खोबरा घ्यायचा आहे. आपलं खोबरं आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं, जसं असेल तसं घ्यायचं. मसाले घेतले. 1.5 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जास्ती गरम मसाला आणि पाव चमचा हळद घ्यायची. हळद आपण कमीच घ्यायची, कारण जास्त घेतली ना तर हळदीला कडवटपणा येतो. म्हणून आपण हळद आहे ना जरा कमी घेतली तरी चालेल. आता मी पहिलं काय करते, पहिला कांदा ना भाजून घेते. इथे तवा ठेवलाय बघा. इथे तुम्हाला गॅसवर काय आहे तर इथे मी भात ठेवलाय बघा. ते कांदा आणि लसूण एकत्र भाजून घ्यायचं पहिलं. कांदा चांगला आपल्याला लाल होईपर्यंत भाजायचा आहे. इथे कांदा मी थोडा भाजून घेतलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना थोडा तेल टाकते. झाकण बंद होतं ना त्याचं. थोडासा तेल टाकायचा कांदा भाजायला. म्हणजे पहिला मी कांदा थोडा आहे ना भाजून घेतला सुका. समजलं, म्हणजे आपण तुम्ही भाजतो ना कांदा तसा मी भाजून घेतलाय. आता कांदा चांगला भाजायचा एकदम मस्त. त्याचा मसाला कसा चांगला बनला पाहिजे. वांग्याची भाजी बनवायची ना तर पहिला हा वाटप चांगला भाजायचा पाहिजे. चांगला भाजला ना मग ते आपल्या वांग्याचं चांगलं दिसतो. बरोबर आहे. हा, आता त्याच्यामध्ये आहे ना मी खोबरं टाकते. खोबरा किती आपला? खोबरं आपण आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं. 1 तुकडा, 2 तुकडे किंवा असं अर्धी वाटी किंवा असं 2 मुठी असं घ्यायचं. तू रेसिपी बनवून दमत नाही का मम्मी? कशाला जमते, मला तर सवय झाली आता. जशी आवड आहे ना. हा, आवडीने बनवायला पाहिजे, नाही ते आपल्या मनची बनवायला पाहिजे. आपल्याला जे मनातून येत आहे ना ती बनवायची. काहीतरी वेगवेगळं नेहमी होतं ना, मग काहीतरी बनवायचं. आता इथे कांदा आणि खोबरा बघा कसा भाजलाय. त्याचा धुवा येतोय, धूर येतोय, चांगली वाफ कशी येते. कांदा पण चांगला भाजलाय आणि खोबरा पण चांगला भाजलाय. आता मी त्याच्यामध्ये आहे ना हे टोमॅटो टाकते. या तव्याबद्दल मम्मी कमेंट देते. मी पण पिढ्याच्या
भिडाचे ना. हा भिडाचा तवा आता मुंबईला माझे 2 तवे होते ना, तसे बघायला गेल्यावर 3 तवे भिडाचे आहेत. कारण एक चपातीचा 2 तवा आहे असा चप्पल, त्यातला एक इकडे आणला आणि हे खोल तवे 2 होते, त्याच्यातला हा एक मी इकडे टाकला. म्हणजे आता मुंबईला एकच आहे. मुंबईला एक नाही, तो चपात्या करायचा, भाकरी चपात्या करायचा तो एक. हा. 2. आणि मला तर असं वाटतं मम्मी जेवण ना मम्मी अशा सर्व भांड्यांपेक्षा ह्याच्यात बनवलेलं चांगलं. आणि कसं काळा पण होत नाही जास्त. काळाच आहे तो. हा, तो काळाच आहे पण जळत नाही. हा करपत नाही, जेवणाला पण करपण येत नाही ना त्याला काय. हा, येत नाही. आणि भाजायला पण चांगला त्याच्यामध्ये लागत नाही मेन म्हणजे. पण एकदा गरम झाला की खूप गरम होतो तो. खूप गरम होतो. आणि एकदा असं भाजायला लागला ना की गॅस बारीक करायचा, कारण तो तव्याला जास्त हीट येते. हा, आणि जास्त गरम होतो, मग असा गॅस थोडा बारीक करायचा. बंद करून पण हे करू शकतो ना नंतर लास्टला. आणि भाजायला आला ना चांगला, आता 2 मिनिटं आहेत, तर आपण गॅस पण बंद करायचा, त्याच्यावर भाजत राहायचं 2 मिनिटं, आता ढवळत राहायचं. आणि भिडाच्या तव्यातलं जेवण म्हणजे काय, लय भारी असतो. आता इथे बघा आपला मसाला भाजत आलाय, म्हणजे चांगला भाजलाय. पण आता आपण काय करायचं, गॅस बंद करायचा, आणि हा तवा गरम आहे ना तोपर्यंत जरा 2 मिनिटं ढवळत राहायचा याच्यावरती, म्हणजे तो अजून भाजेल आणि आपला तवा पण थोडा थंड होईल. आता इथे बघा आमचं दही उरलेलं आहे ना मम्मी. हा, आणि दूध कुठे आपला. दूध टोपात आहे, त्या खाली टोप आहे. ह्याच्यामध्ये काय आहे, चपाती, त्याच्यामध्ये दूध आहे. ह्याच्यामध्ये आपण मी दूध दही लावलेलं आहे घरातला. हा, आता ह्याच्यातच आम्ही काढून परत दही लावणार आहे उद्यासाठी. दूध एवढा बास झाला ना मम्मी. हा, बस. उद्या मी दही लावणार आहे, मी दह्याची कढी बनवणार आहे. असं कधी दही कसं माहिती आहे, वेस्ट नाही घालवायचं काही. आता आपल्याकडे आहे ना, तर ते दह्याची कढी बनवायची. आता इथे पण बघा, हे काल आणलं होतं ना लावायला आपण. हे लावायला विरजण्यासाठी आणलं. आता एकदा लावला की कसं, आता ह्याच्यापासून लावू शकतो आपण. पण हे पण वेस्ट नाही घालवायचं, नाही तर माणसं काय करतील, आंबट झालाय फेकून देतील हेवाला. नाही, फेकून नाही द्यायचं. ह्याचं कढी बनवता येते ना मी. आता मी काय करते माहितीये दह्याचं असं, आता हे मी थंड पाणी ठेवते प्लेटमध्ये, आणि त्याच्यामध्ये हा डबा ठेवते. म्हणजे इकडे बघा हा, पाणी होतं, पाणीमध्ये पाण्यामध्ये हा डबा असा ठेवलेला होता ढाकलेला. म्हणजे कसा तो जास्त आंबट होत नाही. ते तवा एकदम नॉर्मल झालाय थोडा. आता आपला मसाला भाजलाय, आता तो काढून घेते ताटामध्ये. तर तवा उचलायला नाही होणार, तवा जड आहे ना, म्हणून असं जड जोखमीचं काम असेल ना तर ते आपण उचलायचं नाही कपड्याने पण, आणि पकडीने पण नाही. असं आरामात आहे ना ते काढायचं चमच्याने, काविलतेने. बघा आलं की नाही. त्याला थंड करायचं. आता हे थंड करायचं, थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावरच वाटायचं, गरम गरम मिक्सरमध्ये पण कधी वाटायचं नाही. आता मसाला आपला थंड झालाय, आता तो मी वाटून घेते, बारीक पाणी टाकून वाटून घ्यायचं. आता इथे बटाटे मी पाण्यात ठेवलेली आहे ना, ते आपण पाणी काढून घेऊया. बटाट्यामध्ये पाणी नाही पाहिजे, पाणी असं पूर्ण गळून काढायचं. मग आपण बटाटे कपड्याने पुसले तर चालतात, चालतील ना. हां, ते आपला मसाला पण वाटून छान झालेला आहे. आणि इथे बटाट्याचं पाणी काढलं आहे, टोपामध्ये आहे ना तेल टाकलं आहे. आता तेलामध्ये आपल्याला बटाटे फ्राय करायचे. अजून त्यांना काय ते दाखवायचं, बटाटे फ्राय होतात आहे. पण बघूया तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसतो की नाही. दिसला असेल, ऑरेंज दिसला का, ऑरेंज. मग इकडे बघ, तुला दिसतंय का बघ. हां, काय सांगते, चांदो मामा. चांदोबा. हां, म्हणजे चांदो मामा असं बोलतात. चंदा मामा. चंदा मामा हिंदीमध्ये, हां. चांदो मामा असं. चांदो बाबा काहीतरी बोलतात ना. नाही, चांदो मामा है काय, चांदोबा मामा. असं मामा आहे काय. हां, दिसला का पण ऑरेंज कलरचा. हां. असं वाटतं ते झाडावर काहीतरी फल आहे पण चमक. आईचा भाऊ. हा, हां, आता कोणाला भाऊ नाही ना तर ओवाळायचं असेल ना, आरती बिरती करायची असेल तर त्या चांदो मामाला ओवाळतात. असं आहे का. हां, जरा जरा कलर येईपर्यंत सारखं ढवलं करायचं ना पण आपल्याला. सारखं ढवळत नाही राहायचं. पण जरा वरती खाली करायचं राहिलं का. हां, जरा वरती खाली म्हणजे ते फ्राय व्हायला पाहिजे ना. सर्व साईडून. हां, थोडा कलर यायला द्यायचा, म्हणजे ते आपले शिजतात बटाटे. एक सांगायचं आहे, आता जेवढे एक साइडेड असतात, म्हणजे जे विचार करतात की कुकिंग खूप सोपी आहे, हां, तर कोणाला वाटतं बाहेरचं काम खूप सोपं आहे. होय. दोन्ही साईडचे काम ना तेवढेच कठीण आहे, तेवढेच सोपं. पण बोलतात ना, हां. कोणतंही काम सोपं नाही, कोणतंही काम कठीण नाही. बरोबर. जर आता मी तुमच्या रेसिपी बनवण्याच्या साईड घेतो जरा, नंतर बाहेरच्याचं पण साईड घेतो. बाहेरचं पण तर काम तेवढंच कठीण आहे, आणि रेसिपी बनवणं पण तेवढंच कठीण आहे. हां, इकडे गॅसच्या समोर आपल्याला उभं राहायला लागतं,
आता ज्या माणसांना सवय झाली ना, आता बोलता बोलता मी इकडे टिपका उडाला, ते चटके उडतात. चटके बसतात. आता बघा बोलता बोलता ना असा हे इकडे लगेच ना असे टॅटू बनतात. बरोबर आहे. फ्री मध्ये टॅटू बनतात इकडे. हा. ते असतं. आता घ्यायसाठी आपल्याला फॅन ऑफ करून ठेवावं लागतं. बरोबर ना? बरोबर. तर कोणतीच गोष्ट इझी नाही, म्हणजे सर्वांना इक्वल महत्व द्या. हे बडबड आहे जरा ढवळ. अरे हा नाही तर तिकडे करपायचं. मग अजून एक मम्मीने सांगितलं असतं, पण जेव्हा आपण बटाटे फ्राय करतो ना तेलामध्ये, तेव्हा त्याची एक वेगळी चव येते. बरोबर आहे. फॉर एक्झाम्पल जर पनीर आपण फ्राय करून टाकलं ना, तर पनीरच्या भाजीमध्ये पनीरची वेगळी चव येते. बरोबर. बरोबर ना? कोणी शिकवलं कोणी मला. हा. आणि कधी पण तुम्ही जर कोणाला समजवाल आणि सांगाल ना, मम्मीचे एक्सप्लेनेशन का चांगले, कारण मम्मी रिलेट करते. ह्या गोष्टीपासून त्या गोष्टीमध्ये ना, ह्या रेसिपीमधून त्या रेसिपीमध्ये तुम्ही जर समजवलं तर समोरच्याला लवकर समजतं. बरोबर. आला का थोडा कलर? येतोय. हा. आणि ते नाहीतरी आपल्याला ते वांग्याबरोबर शिजवायचेच आहेत, पण फ्राय केले ना की ते भाजी आहे ना 2-3 दिवस तू खाऊ शकतोस. आमचे कॅमेरामॅन ना तिकडे उभे राहिले ना, तिकडेच उभे राहतात. टाइम आने पे सब रंग बदलते हैं, तो अब हमारा बटाटा क्यों नहीं बदलेगा? बदललाय कलर. बदललाय ना. हा, आणि जरा काढ. त्याला वरचं कव्हर बघ कसं होतं. हा ते वेगळं झालं आता. आता काढू. हा आता ते काढ. गॅस बारीक कर. आरामात काढ. आता आपण आहे ना ही बटाटी फ्राय केलेली सोडूनच द्यायची. म्हणजे आपल्याला बटाटी नाही टाकायची असेल तर कुठे सोडून द्यायची? म्हणजे तो भाग सोडायचा. हा. बटाटे आपल्याला वांग्यामध्ये नको असतील तर म्हणजे तो आपण फ्राय केलाय ना तो भाग सोडा. आता मी तुम्हाला वांग्याचं दाखवते. म्हणजे कसं माहितीये, वांग्यामुळे एक बटाट्याचं फोड आलं ना तर टेस्टी एकदम. खूप खूप म्हणजे खूप छान हा. वाटतं. आणि भाजी पण खाल्ल्यासारखी वाटते. आणि 3 दिवस तुम्ही भाजी ठेवलात ना तरी ती खराब नाही होणार. फक्त तुम्ही ना गॅसवर थोडी थोडी गरम करत 3 दिवस ठेवायची. फ्रीजमध्ये नाही ठेवायची. हा ते सांगणार होतो की वांग्याचं भरीत असं असतं ना की तुम्ही पण मला पर्सनल एक्सपिरियन्स जरा कमेंट मध्ये सांगा. आपण पहिल्या दिवशी बनवतो तर टेस्टी लागते, दुसऱ्या दिवशी ती अजून टेस्टी लागते. कारण ते काय होतं माहितीये का, त्यातलं जो तेल असतो ना तो मुरत ना ती चटणी टाईप बनते. बरोबर. तो मसाला चटणी टाईप बनतो. आता मी अजून एक वेळ रिलेट करतो की वांग्याची भाजी बरोबर होतो आणि चिकन बरोबर पण असंच होतं मम्मी. चिकनचा पण तोच प्रकार आहे. बरोबर ना. जर तुम्ही ना ठेवत मध्ये नाही ठेवायचा. हा ठेवत जेव्हा तुम्ही त्याला तरसवत जाल ना, त्याला सुकवत जाल ना अजून, ते एकदम छान वाटतं. चटणी बनेल त्याची. मी तर कधी कधी असं मम्मीला बोलतो, एक दिवस पहिला बनवून ठेव, दुसऱ्या दिवशी मला खायला दे. होय. आता आपलं तेल टाकलंय समजा, बटाटी फ्राय केलेली सोडा. आता तेल टाकलंय, त्याच्यामध्ये जिरा टाकते. आता हे गरम झालंय, जिरा आपला चांगला तडतडलाय बघा. त्याच्यामध्ये हा आपला मसाला टाकायचा. मसाला टाकताना पण आरामात. आता मी ते मसाला टाकलाय वाटलेला. अजून आपल्याला याच्यामध्ये भांड्यामध्ये पाणी टाकून ते आपल्याला घ्यायचं आहे. पण त्याच्या आधी मी काय करते माहितीये का, हे आपले मसाले घेतले आहेत ना, हे आता तुम्हाला दाखवले आहेत ना काय काय किती किती घेतलंय ते. हे आता मसाले त्याच्यामध्ये टाकायचे आणि त्या वाटणाबरोबर हे आपले मसाले तेलामध्ये फिरवून घ्यायचे चांगले. आता मला पण समजलं की आपण टॉवेल आणि असं वस्तू का जवळ ठेवतो. हा तू बोलतोस ना मला, मी कधी कधी दाखवत नाही, पण मी अशी घेते माहिती आहे ना. चांगलं फास्ट घ्यायचं मी, चालेल ना. हा चांगलं 2 मिनिटात आपलं फ्राय करून घ्यायचं. चांगलं 2 मिनिटात फ्राय करायचं. आणि तुम्ही बनवता तोंडाला पाणी सुटते म्हणतो. आणि तुम्हाला एक सांगतो, हे कसं ऑड वाटत वेगळंच वाटत असेल ना. आधी एका कांद्यावर टाकायचा. मी काय म्हणतो, तुम्हाला हे प्रश्न नाही आला की बाकीचं रेसिपी आम्ही कधी कधी सकाळीच बनवतो, हीच रेसिपी मम्मीला मी संध्याकाळी का बनवायला लावली? ती दुसऱ्या दिवशी खायला आवडते ना म्हणून. त्याचं उत्तर आपण पहिलं दिलं होतं. मी पण उत्तर दिलं. आणि असं ढवळताना मी तुम्हाला ढवळताना तर मसाल्याचा कलर बघा. ढवळताना असं खालून पूर्ण खालून पूर्ण त्याचा गोळा करायचा. आता घेतलं तर होतं ते, हा नंतर घेतलं की लागतं ते. बघा कसं मस्त. आणि लागलेला मसाला पण चांगला असतो बघा. चांगला गोल फिरवतोय व्यवस्थित ना. बरोबर शिकलो की नाही? बरोबर शिकलाय. बरोबर ना. आणि मसाला बघा तेलात कसा फिरतोय बघा, जेली टाईप. आमच्या कॅमेरामॅनला बोलावं लागतं, जवळ ये, लांब जा. थोड्या वेळाने शिकणार ती मम्मी है ना, तू शिकणार थोड्या वेळाने. पण हा असाच मसाला जो आपण तरसवतोय ना, तरसवतोच बोलतात ना, होय एकदम छान लागतो तो. मी तरसवतेच बोलते.
आता मला इकडे बाकीच्या कामामुळे हा आपला युट्यूब आपली फॅमिली आहे ते हँडल करायची आहे. बाकी माझं वेगळं जॉब आहे, अजून पण वेगळे जॉब आहेत माझ्याकडे. त्या कारणामुळे मला इकडे वेळ द्यायला मिळत नाही. बरोबर. नाही तर बापरे, मी रेसिपी पण बनवली असती आईवारी. कारण बनवली असती. तुम्हाला सर्वांना सांगतो, यंग जनरेशनला मला सांगायचं, यंग जनरेशनला की सर्व गोष्टीमध्ये ना इंटरेस्ट ठेवा. बरोबर आहे, इंटरेस्ट ठेवायचा. आवड असली पाहिजे. हा. आता तुम्ही विचार नाही करणार, माझ्याकडे गाडी नाही आहे आता, 4 व्हीलर 2 व्हीलर तर आहे, 4 व्हीलर नाही, तरी मला चालवता येते, माझ्याकडे लायसन आहे. बरोबर, मी शिकलाय. ते केलं, त्यानंतर स्विमिंग क्लासेस केलं, लहानपणी मी तबला क्लासेस केले, होय. आता मी डान्स क्लासेस करतोय. मी माझी तारीफ नाही करत आहे, फक्त मी नवीन जनरेशनला जे आपल्याकडून काहीतरी शिकत असेल, कोणतरी असतील मम्मी, दमला नाही पाहिजे, थकवा नाही पाहिजे माणसाला. इकडे बघा. हा तेच बोलतोय. आणि मनात कंटाळा नाही पाहिजे. कारण कधी नंतर खूप फायदा होतो. तर हे झालं, आता झाला, त्याच्यात पाणी टाक भांड्यातलं. भांड्यातलं हा, ते पाणी टाक, मिक्सरच्या भांड्यातलं पाणी होत त्याच्यामध्ये. जरा गॅस स्लो करायचा आपण टाकताना. हा, नाही तर चरचर होऊ नये, हातावर उडतो. मला ओत सगळं पाणी, अजून पाणी लागणार आहे. आधी पहिलं ते ढवळून घे. अरे वा वा वा, मसाला ढवळून घे. कॅमेरामॅन आलेले आहेत थोडे. जरा हा, नाका तोंडात जातो ना. असं पण जातो. एक बिहाइंड द सीन मी दाखवत नाही, पण आता दाखवतो तुम्हाला. हा, जरा पुसतो, इकडे दाखव. येत होती पण आपण कंट्रोल केली. ही कोणाकडे अशी टॅलेंट कोणाकडे आहे सांगा जरा, की शिंका येत असेल तरी तुम्ही कंट्रोल करायच्या. त्याची पण मी तुम्हाला टिप देतो. सर्व गोष्टीत आपण ऍक्टिव्ह राहायचं. इकडे बडबड करून पण मी दमत नाही, आणि इकडे कामं करून पण मी दमत नाही. माणसं बोलतात मी पातळ झालो. मी हा, थोडा झालो, कधी कधी होतो, कधी कधी नाही होतो. कधी कधी नाही होतो. बघ आपली कशी बोलते. आता तुम्हाला सांगतो, शिंका जर तुम्हाला थांबवायची असेल, अशी तर शिंका कधीच नाही थांबवायची. पण जर तुम्ही गाडी चालवताय, बाईक चालवताय, दिसतोय की पूर्ण बाईक चालवतोय, गाडी चालवतोय, तेव्हा इमर्जन्सी मध्ये कसं शिंकू नाही शकत. शिंकलं ते कसं हँडल हलतो. बरोबर ना. तर तुम्हाला पण टिप देतो, सर्वांना टिप देतोय. आपलं हे टंग असतं ना, ही वरती दाबायची, अशी वरती दाबायची. ती शिंक थांबणार तुमची. पण सारखी शिंक थांबवायला जाऊ नका. आता आली होती ना, ती येऊ द्या. मी थांबवली ना, ती स्वतःहून थांबली. पण जर बाईक चालवताना शिंक आली की कसं ऍक्सिडेंट होतो, माणूस हलतो. 2 व्हीलर मध्ये तर लयच प्रॉब्लेम होतो. तर तुमची जीभ घ्या, अशी जीभ घ्यायची म्हणजे आतमध्येच वर टेकायची, वर दाबायची, वर दाबायची. बघा तुमची शिंक थांबणार. आणि कधी युज केला आणि थांबला तर कमेंट करून सांगा. आता त्याच्यामध्ये वांगी टाक. पाणी सकट नाही, पाण्यातली काढून टाक. आता ही आपली झाली. आता वांग्याची भाजी होईल. खाली वांग्याची भाजी. आणि हा पाणी आपला पाणी फेकायचं नाही झाडांना आणि माडांना. तेच झाडांना म्हणजे माडांना. 5 वर्षांनी सर्वांनी आमच्याकडे नारळ पाणी प्यायला. प्रत्येकाला एक तर इकडे मिळणारच. अजून पाणी टाकायचं आहे. ढवळून घेऊ. आता मी जरा येऊ का? हा, नाही तर बोलतील. आता हा मसाला आपला ग्रेव्ही बनली आहे, पण आपल्याला ही ग्रेव्ही आता ठेवायची नाही आहे. ग्रेव्ही आपल्याला घट्टपणा नंतर बनवायचं आहे, जेव्हा आपलं वांग शिजेल तेव्हा. वांग शिजायला तर पाणी पाहिजे ना, म्हणून त्याच्यामध्ये पाणी ओतायचं. म्हणजे आपण जसं जेवढं पाणी ओतायचं, जसं आता आपण आमटी बनवतो ना, त्या पद्धतीने पाणी टाकायचं. हे बघ, असं पातळ. समजलं? किती पातळ आहे. झालं ना पातळ. हे बघ, पातळ आता तुम्हाला दिसतंय, पण नंतर ते घट्ट होतं. ते हे बघा, असंच ठेवा. असं पाणी टाकायचं. खरं सांगतो, उद्या ह्याची जी टेस्ट लागेल ना दुपारपर्यंत, वाव. आता याला आपण फुल गॅसवर ठेवायचं आहे, पण त्याच्यावरती पहिलं उकडी झाकण मारायचं. असं झाकण नाही मारायचं, उतानी. असं उतानी झाकण नाही मारायचं. उतानी कशाला मारतात? त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं असेल तर उतानी असं मारायचं. आणि आपल्याला ते शिजवून काढायचंय म्हटल्यावर आहे ना, आपण असं उकडी ठेवायचं. म्हणजे उकडी ठेवला ना की तो मसाला वाफेने त्याच्यामध्येच जातो, आणि उतानी ठेवला तर मसाला सगळा इथे लागतो, म्हणून उकडी ठेवायचं. टिप मम्मी, 5 मिनिटासाठी शिजू दे. कधी कधी मिस्टेक असतात, पण कधी कधी त्या मिस्टेकनी जर माणसं हसत असतील ना, तर ते मिस्टेक करायला मजा येते. आणि मुद्दामच मिस्टेक करायला वाटते. मग आता इकडे बघा, जे शुभांगी गिरीचे फॉलोअर आहे, मी तर मम्मीचा फॉलोअर आहे आणि फॅन पण आहे. मी आयुष्यभर झाकण ठेवणार नाही, झाकण मारणार बोलणार.
समोरच्यानी त्याने त्याचा मजाक म्हणजे जोक केला तरी चालेल, पण तू कसा समोरचा माणूस हसतो त्याच्याने मम्मी. बरोबर आणि कोणाला हसवणं पण ही एक कला आहे. आणि हसणं पण एक्सरसाइज आहे. हा तेच ना, तुम्ही नेहमी बोला हा फिरून फिरून एक्सरसाइज वरच येतो. कारण त्यामुळे त्याच्या अंगातच मुरली आहे ती हा, एक्सरसाइज. तुम्हाला एक सांगतो, दागिने कपडे एवढी मजा देत नाही, पण हेल्दी बॉडी जरा या फिट बॉडीची बघा, या फिट बॉडीची जरा मजा घेऊन बघा. खरं सांगतोय, लाईफ खूप एन्जॉय करा. कधी बोरिंग वाटत नाही, कधी काय वाटत नाही. हा तोंड पण कधी थांबत नाही. मम्मी पण बडबड करायची थांबत नाही. जरा विचार की तुझ्या मुलाची बडबड जरा जास्त आवडते की नाही विचार. माझ्या मुलाची बडबड तुम्हाला आवडते काय? आवडत नसेल तर कमेंट करा, मग त्याची आहे ना जरा बडबडच कमी करून टाकेल. आणि आवडत असेल तर आवडत असेल तर त्याच्यापेक्षा तो जास्तच बडबड करेल. हा. आता आपण आपली भाजी बघूया झाकण काढून. मस्त शिजले. आता त्याच्यामध्ये काय करायचं, आता मीठ टाकायचं. आणि मम्मी तुला कोण बोलतो तू काळी नाही झाली? मम्मीचा जर हात बघा. हा काळी झालीच आई बघ. हे बघा, इकडनं बघ. हे सर्व ब्लॅकिश होत चाललंय. मम्मी जास्त फिरू नको उन्हात. हा इकडचं ऊन लय डेंजर आहे. जाऊ दे ना, गावात आल्यावर गावासारखाच व्हायचा. अरे परत जायचंय मुंबईला. जायचंय तर कोण उभा पण नाही करणार. हा म्हणजे कुठून आले काळू. आता इथे मी वांगी बघा आपली आटली आहे, सुकले. आता त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचं. पहिला मीठ का नाही टाकायचं, कारण आपण पाणी टाकलं होतं जास्त ना, मग ते पाण्याप्रमाणे जास्त मीठ लागतो. आणि असं थोडं सुकवला ना की आपल्या अंदाजाने ते मीठ वांग्याला बरोबर लागतो. आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता ही आपली वांग्याची भाजी आहे ना, बटाटा न टाकता, ही बटाटी बघा इथे जागेवरच आहे. आता मीठ टाकलंय ना आपण, हे बघा आता थोडं बघा वांग्याची. आता वांग्याची थोडं शिजली आहे, पण मऊ नाही झाली आहेत. जशी आपले भरलेली वांगी होतात ना तशी नाही झाली आहेत बघ. वांग्याची थोडं जवळनं दाखव जरा, दिसतात हे बघ, अशी सफेद वाटतात ना. हा. आता ही आपली 10 मिनिटं बारीक गॅसवर ठेवायची मुरायला, म्हणजे वरती तेल सुटेपर्यंत. ही आपली वांग्याची भाजी तशी तयार झाली. आणि आता आपल्याला याच्यामध्ये बटाटा टाकायचा आहे ना, आता आपण बटाटे टाकू शकतो. नाही बटाटे टाकली तर ही वांग्याची भाजी 10 मिनिटांनी तयार झाली. ही आपली बटाटी आपली एक्स्ट्रा टाकायची, म्हणजे आपली चवीपुरती. आणि आपल्याला भाजी जास्त खायला वाटते ना, म्हणून ती जास्त. पण राहिली तर भाजी ती अजून टेस्टी लागते, वाढते भाजी त्याने. हा. जवळून बघा किती मस्त वाटते. हा, अजून त्याला तेल बिल सुटला नाही आहे. आता मी बारीक गॅसवर ठेवते. आणि ही भाजी तुम्हाला एकदम चटणीसारखी कधी वाटेल तर उद्या संध्याकाळी. हा, हीच भाजी आता तुम्ही खाणार. परत ती गरम करायची, परत ती गरम करून परत झाकून ठेवायची. अशी करत करत 2-3 वेळा तुम्ही कराल ना, तेव्हा ती चटणीसारखी बनेल. आता मी झाकण मारते आणि मीडियम गॅसवर, बारीक गॅसवर ठेवायचं. बारीक गॅसवर कधी ठेवायचं, कितीपर्यंत ठेवायचं, जोपर्यंत आपल्या वरती तेल सुटत नाही तोपर्यंत बारीक गॅसवर ठेवायचं. त्याला अंदाज नाही. हा, त्याला मिनटं पण नाही लावायची. आपण बघायचं खाली उघडून वरती तेल सुटतो काय, आणि खाली करपू पण द्यायची नाही. आता इथे आपली वांग्याची भाजी झालेली आहे. गॅस बंद केलाय. आणि आता आपली भाजी दाखवते मी तुम्हाला बघा. का भारी वाटते मम्मी. हा, आणि याचा कलर कधी चेंज होणार माहितीये का, थोडा काला कलर येईल कधी माहितीये, उद्या. हाच भारी वाटतोय. हाच भारी वाटतोय, पण अजून तुम्हाला म्हणजे एकदम भारी, अजून याच्यापेक्षा भारी कधी होणार, ही उद्या होणार. म्हणजे दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत जेव्हा ते आपण थोडी थोडी आटवत राहणार ना, तेव्हा त्याचा तो कलर चेंज होत राहणार आणि ती चटणीसारखी लागणार. आता मी भाजी वाढते. वा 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 वा. वांगा नाही आला, बटाटे आले. थोडं देते ना. कोण वांग खातं त्याने वांग खायचं, कोण वांग खात नाही त्यांनी बटाटा खायचं. या आमच्यासोबत जेवायला आता. तर इथे सर्व पूर्ण दिवसाची बडबड, धुण्या भांडीपासून कपडे धुण्यापासून रेसिपीपर्यंत आम्ही सर्व तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर बेल आयकॉन वाजवा. आणि एक लक्षात ठेवा, 4 वाजता एक व्हिडिओ नक्कीच येतो. आता इथे आपण कालची आपली वांग्याची भाजी बघूया. एवढीच उरलेली आहे. आणि आता कलर बघ. हे टेस्ट कर मी, हे टेस्ट कर. हे कोपऱ्यातलं रेडवाला.
टेस्ट कर काय चांगली झाली आता चिकन सारखी बघ हो तशीच झाली आहे. ह्याची जर टेस्ट घ्याल हा दुसरी रात्र हा याची आता ही म्हणजे काल रात्री बनवला आपण. हा, काल रात्री बनवलेला ही आज रात्र म्हणजे आपण गरम करत ठेवला ना की तसाच राहतो फ्रीजची गरज नाही. आता ही चटणी सारखं असं मग शेवटला आपण काढायचं संपेल तेव्हा. खायला खूप मजा येते. हा काढून नाही ठेवायचं आपण डब्यात वगैरे काढून ठेवतो ना तसं नाही ठेवायचं तो तसाच ठेवायचा आणि जेव्हा घ्यायचं तेव्हा गरम करून घ्यायचं. आपण तो भात काढून घ्यायचा याच्यात. हा आता आपला व्हिडिओ एंड करूया एक गुड मेसेज देऊन. पाणी फ्रेश पाणी घ्यायचं कधी पण. कशासाठी मी सांग. डॉग लोकांना चला बाहेर. हे बघा तो आमचा डॉग बसलेला झोपलेला आहे तिकडे. अजून इकडे तिकडे असेलच कुठेतरी. इकडे ब्लॅक. आता जरा ऊन नाही तर इकडेच ठेवूया येऊन पितील. चला पाणी पिया. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा आणि स्माईल करत राहा.